नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओळखलंच का मला? मी कोण? मी राजमाता जिजाऊ. माझा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राज्य येथे जाधव घराण्यात झाला. माझ्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व माझ्या आईचे नाव महळसाबाई असे होते. मला लहानपणापासून कुशाग्र बुद्धिमत्तेचा चाणाक्ष करारी व हजर बाबी होत्या. मला लहानपणापासून तलवारबाजी, घोडेसवारी, युद्धास्त्र, न्यायास्त्र, राजकारण याचे शिक्षण घरातूनच मिळे. मी 6 वर्षाची असताना माझा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी दौलताबाद येथे झाला. मला लहानपणापासून अन्यायाविरुद्ध चिड होती. 19 फेब्रुवारी 1630 रोजी माझ्या पदरी शुभा जन्मले. आपला पुत्र शुभा आपण बघितलेले स्वराज्याचे स्वप्न नक्की पूर्ण करणार हे मला ठाऊक होते. सन 1664 रोजी कर्नाटकात शहाजीराजांचे निधन झाले. मी शुभाला रामाच्या, कृष्णाच्या, अर्जुनाच्या, भीमाच्या गोष्टी सांगत, कारण शुभाच्या मनावर स्वराज्य स्थापन करण्याची प्रेरणा निर्माण व्हावी म्हणून. आणि त्या माझ्या शुभाने ते माझे स्वप्न पूर्ण सुद्धा केले. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, मुद्रा तुम्हाला मानाचा, झुकवून माझी मान, झुकवून माझी मान. हीच जिजाऊजीच्या प्रेरणे उजळे स्वराज्य ज्योती, हीच जिजाऊजीच्या प्रेरणे उजळे स्वराज्य ज्योती, हीच जिजाऊजीने घडविले राजेश्वर छत्रपती, राजेश्वर छत्रपती. जिजाऊ तुमच्या स्वप्नांना तुम्ही हिमतीचे बळ दिले, जिजाऊ तुमच्या स्वप्नांना तुम्ही हिमतीचे बळ दिले. तुमच्या आशीर्वादाने शूरांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले, शूरांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. भागाची आई बनायला काही वाघिणीच लागते, भागाची आई बनायला काही वाघिणीच लागते. म्हणून तर जिजामाते तुमच्या चरणापुढे मस्तक माझे सदैव झुकते, मस्तक माझे सदैव झुकते.